नमस्कार मित्रांनो, मी अनिल सनेर आणि माझ्या अनिल सनेर व्लॉग या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे। मित्रांनो, आज आपण नाशिक जवळ असलेल्या इगतपुरी तालुक्यातील भावली धरणाच्या परिसरात असलेल्या भावली वॉटरफॉलवर जाणार आहोत। अतिशय सुंदर असं हे डेस्टिनेशन आहे। पावसाळ्यात तिथे पर्यटकांची फार मोठ्या प्रमाणावर गर्दी असते। मित्रांनो, हे समोरच्या बाजूला आपण पाहतोय ते भावली डॅम आणि गोटी भंडारदरा हा रस्ता आणि एक्झॅक्ट समोर आपण पाहतोय हा धबधबा, हा भावली धबधबा। अतिशय सुंदर आणि खूपच निसर्गरम्य असा हा परिसर आहे। आज संडे आहे, पर्यटकांची खूप वर्दळ आहे। आपण पाहू शकता तिथे लांबच लांब गाड्या आहेत। पर्यटक मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेले आहेत आणि धबधब्याचा आनंद या ठिकाणी सर्वजण घेत आहेत। मित्रांनो, भावली गावाजवळ असलेला हा भावली धबधबा अतिशय सुंदर आहे। 3 टप्प्यात हा धबधबा कोसळतो। त्याचा जो पहिला टप्पा आहे वरचा, हा जवळजवळ खूप मोठ्या उंचीवरनं खाली कोसळतो। सध्या ऑक्टोबर महिना सुरू असल्यामुळे पावसाचं प्रमाण कमी आहे, धबधब्याची धार कमी आहे, परंतु जून जुलै ऑगस्टच्या दरम्यान जर आपण इथे आलो तर खूप मोठा प्रवाह या ठिकाणी असतो। हा पहिला टप्पा, त्यानंतर त्याच्या खाली दुसरा टप्पा आणि परत तिसरा टप्पा, असा 3 टप्प्यात हा धबधबा कोसळतो। अतिशय नयनरम्य असं हे दृश्य असतं। आपण जर त्या ठिकाणी या धबधब्याचा आस्वाद घ्यायचा ठरवलं तर आपल्याला एक दिवस देखील त्या ठिकाणी अपूर्ण पडेल। अशा पद्धतीने अतिशय सुंदर हा परिसर आहे। इगतपुरी भंडारदरा रस्त्यावरचं हे भावली गावाजवळ असलेला हा डेस्टिनेशन अतिशय सुंदर, निसर्गाने या ठिकाणी मुक्त हस्ताने आपल्या सौंदर्याची उधळण केलेली आहे आणि ह्या धबधब्याच्या परिसरात आल्यानंतर आपल्या मनाला एक वेगळाच आनंद आणि सुकून त्या ठिकाणी मिळत असतो। खूप सुंदर असं हे डेस्टिनेशन आहे। पावसाळी पर्यटनासाठी निसर्गाने मुक्त हस्ताने वरदान दिलेलं हे ठिकाण आहे। या धबधब्याकडे जाताना खूप काळजीपूर्वक जावं लागतं। खूप खडतर रस्ता आहे, मोठमोठे दगड या रस्त्यात आहेत आणि या दगडातून रस्ता काढत आपल्याला धबधब्याकडे जावं लागतं आणि अशीच कसरत करत आम्ही आता या धबधब्याकडे निघालेलो आहोत। खूप मोठमोठे दगड या ठिकाणी आहेत आणि एका उभा कातळात दगडात हा धबधबा कोसळतो। एक वेगळंच दृश्य, एक वेगळी फिलिंग या ठिकाणी आहे। धबधब्याच्या पाण्याचे तुषार आपल्या अंगावर उडत आहेत। मित्रांनो, ऑक्टोबर महिना अर्धा झाला आहे म्हणून पाऊस कमी झाला आहे, म्हणून धबधब्याची धारही कमी आहे। याच्या 4 ते 5 पट अधिक वेगाने हा प्रवाह असतो आणि त्यावेळचा नजारा काही औरच असतो। या दगडधोंड्यातून वाट काढत आम्ही आता धबधब्याच्या जवळ जायचा प्रयत्न करतो आहोत। पुढे आम्हाला इथून भंडारदरा आणि बारी गावात मुक्काम करून उद्या कळसुबाईचा ट्रेक करायचा आहे, म्हणून आम्ही वरती आज जात नाही आहेत। धबधब्याच्या पहिल्या टप्प्यापर्यंत जायचं आमची इच्छा होती, परंतु उशीर झालेला आहे, म्हणून आम्ही खालूनच या धबधब्याचा आस्वाद घेतोय। अशोका वॉटरफॉलला आम्ही जाऊन आलो आणि तिथून एन्जॉय केल्यानंतर रस्त्याने इगतपुरीपासून जवळ असलेलं हे डेस्टिनेशन इगतपुरी भंडारदरा रस्त्यावरचं या भावली गावाजवळ असलेला हा भावली धबधबा, या ठिकाणी आम्हाला भिजायचा आनंद घ्यायचा होता, परंतु पुढचं आमचं नियोजन सगळं बिघडणार आहे, म्हणून आम्ही या ठिकाणी खालूनच या धबधब्याचं एन्जॉय घेत आहोत आणि पुढच्या डेस्टिनेशनकडे जाणार आहोत। चला मित्रांनो, आता चहाचा आस्वाद घेऊया आणि चहाचा आस्वाद घेता घेता आपण जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा झाला असाल तर माझ्या चॅनल निश्चित सबस्क्राईब करा आणि शेअर करा। धन्यवाद मित्रांनो।